नमस्कार विद्यार्थी मित्रो, सर्वांना नमस्कार. इयत्ता 10वी मॅथ्स सेकंड स्पेशल सम्स आपण काही बघतोय. या टेक्स्टबुकच्यावर आधारित काही सम्स आपल्याला सोडवायचे आहेत. थोडंसं थिंकिंग करायचं आहे. असे काही प्रश्न आता टर्मिनल एक्झामिनेशन प्रिलिममध्ये तुम्ही बघालाय, थोडासा ॲडिशनल विचार करायचा आहे. असं म्हणणार आहात की नाही हे पुस्तकामध्ये गणित नव्हतं तरी पण आलं असं म्हणावं लागणारे असे काही सम्स आपण मॅथ्स 1-2मध्ये लर्न करत चाललेलो आहोत. स्पेसिफिक ह्या सत्रामध्ये काही सम्स काही मुलांनी पाठवलेत, काही माझ्याकडे उपलब्ध आहेत, काही सम्स आपण सॉल्व करत करत पुढे जाणार आहोत. काही वेगळे तुम्हाला आउट ऑफ आवर्स मार्क्स मिळवण्यासाठी एक स्पेशल एक्स्ट्रा विचार हे असं राहतं मुलांचं, हुशार मुलांचं सुद्धा. मी वहीमध्ये प्रॉब्लेम सेटमध्ये ते अगोदर सोडवले आणि म्हणूनच पेपरमध्ये सोडवतोय असं जे असेल, वहीमधल्या पुस्तकामधल्या काही गोष्टी बेसिक नॉलेज ह्याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला पुढचं पाऊल टाकता यायला पाहिजे. मी हे वर्षभरामध्ये सम सोडवलं नव्हतं, पण परीक्षेमध्ये मला ते वेगळं दिसलं, पण मी सॉल्व केलं. हा आनंद आपल्याला घेता आला पाहिजे. तसं सर्कलमध्ये भरपूर सम्स तयार होतात. त्याच्यामधलं एक सम कसं आहे बघा. असं एक सम आहे स्पेसिफिक. ABC हे वर्तुळाचे केंद्रबिंदू आहेत. ती वर्तुळं बाहेर स्पर्श आहेत, दिसत आहेत, बाहेरून स्पर्श करतात. ABचं अंतर 3 आहे, BCचं अंतर 3 आहे, CAचं अंतर 4 आहे. तर हे अशा सर्कलांच्या बाबतीमध्ये याचं स्वतंत्र असं रॅडियस किती असेल असं विचारलं आहे. तसं बघितलं तर 10thमधला कुठला भाग तुम्हाला यूज करायला पाहिजे असं नाही इथं वाटत. फक्त एवढाच प्रश्न आहे, मी तुमच्या मनामधली भीती, ह्याचं रॅडियस मला काय शोधता येणार नाही, मी काय असलं गणित सोडवलं नाही याच्यापूर्वी, हा एवढा न्यूनगंड तुमच्यातला गेला पाहिजे. तुम्हाला माहीत असणारच सगळ्या गोष्टी आहेत, फक्त त्याचं कॉम्बिनेशन करण्यावरती स्वतःचा असणारा कॉन्फिडन्स हाही महत्त्वाचा असतो. ह्याचे रॅडियस वेगळ्या कशा करायचे बघा. ह्याचं रॅडियस पहिला R1, हे R1 म्हणलं तर हे पण R1च होणार, रॅडियस ऑफ द सेम सर्कल. याची रॅडियस R1 असणार नाही, वेगळी काहीतरी आहे R2, ही पण R2 असणार खरं, रॅडियस ऑफ सेम सर्कल. ह्याची रॅडियस R3, ही पण R3 असणार. यासाठी तुम्हाला 10th मॅथ्सची गरज नव्हती, हे बेसिक 5वी-6वी मधला भाग होता. आता थोडंसं पुढं जाऊन असं म्हणूया. AB इज इक्वल टू 3, R1 प्लस R2 इज इक्वल टू AB इज इक्वल टू 3. ओके, सी हिअर, दिस इज R1 प्लस R2, त्याची किंमत 3 आहे. इथं R2 प्लस R3 इज ऑल्सो इक्वल टू R2 प्लस R3 इज इक्वल टू AC BC, that is also equal to 3. Okay, and now AC or CA, that's R1 plus R3 is also equal to, now that is given CA, that is equal to 4. ह्याच्यासाठी तुम्हाला 10th मॅथमॅटिक्स 9th मॅथमॅटिक्स हे सिम्पली ऑब्झर्वेशन होतं तुमचं. ह्या दोनाची बेरीज 3 आहे, ह्या दोनाची बेरीज 3 आहे, ह्या दोनाची बेरीज 3 आहे. हे आपण रॅडियस सपोज केले, त्याच्या त्रिज्या आपण मांडल्या. रॅडियस ऑफ द सर्कल सेंटर हॅव्हिंग A इज R1, रॅडियस ऑफ सेंटर B हॅव्हिंग R2 अँड रॅडियस ऑफ द सर्कल हॅव्हिंग सेंटर C इज इक्वल टू R3. मला वाटलं म्हणून बाळांनो थोड्या वेळाकरता मी ह्या सगळ्याचं ॲडिशन करून घेतो. ह्या सगळ्याचं ॲडिशन करून घेऊया. R1 2 R1, व्हाय हे पुढं समजेल. R2 2 R2, R3 2 times R3, 3 4 becomes 10. Okay, now we take the common R2 factor, that is 2 is we take the common, so in bracket addition of these three, that is equal to 10. So where R1 plus R2 plus R3 must is equal to 10 upon 2, that is equal to 5. ही त्याची गंमत होती. ह्या वर्तुळाच्या, ह्या त्रिकोणाच्या तिन्ही त्रिज्यांची बेरीज आली 5. पुढचं बघा, ही सिम्प्लिसिटी त्याच्यामध्ये आहे. आणि मग अशी सिम्प्लिसिटी आपण पेपरमध्ये फक्त केवळ मी याच्यापूर्वी असं बघितलं नाही म्हणून आपण असे सम सोडून देणार का? नाही. हे बघा, R1 प्लस R2 प्लस R3 इज इक्वल टू 5. आता मला माझ्या डोळ्यासमोर असा विषय आहे, मला A केंद्र असलेल्या त्या सर्कलचं रॅडियस काढायचं आहे. म्हणजे मला R1चं व्हॅल्यू शोधायचं आहे. ह्याच्यातून मला बाजूला काढता येईल. R1 मला शोधायचं आहे. R2 प्लस R3ची किंमत माहिती आहे ना तुम्हाला. हे बघा की R2 प्लस R3ची किंमत इथं पुटअप करूया ना.
R1 we don't know. R2 plus R3 we know. R2 plus R3 is equal to 3. That is equal to 5. Therefore, R1 is equal to 5 minus 3. That is equal to 2. Okay. Here R2 आला. Now we have R1 plus R2 is equal to 3. R1 plus R2 is equal to 3. We know R1 is equal to 2. That is R2 is equal to 3. Therefore, R2 is equal to 3 minus 2. That is equal to 1. Now, we know R1, we know R2. We easily find out the value of R3. R1 plus R2 plus R3 addition is 5. We have now that R1 is equal to 2, R2 is equal to 1 and R3 that is equal to 3 minus होणार आणि R3 ची व्हॅल्यू येणार आहे किती येणार आहे बाळांनो 2 येणार आहे. Therefore, radius of dash circles we get the value here. We get the value of first circle R1 is equal to 2. ह्याचं किंमत आलं 2, ह्याचं आलं 2, ह्याचं R2चं किंमत आलं बघा 1 1 आणि ह्याचं आलं बघा 2 2. आता बघा बरं ह्याचं बेरीज 3, ह्याची बेरीज 4, ह्याची बेरीज 3. सो दिस इज इक्वल टू 3, दिस इज इक्वल टू दिस अँड दिस इज इक्वल टू 4. असं ह्याचं इझिली काही सम्स आपल्याला हे बघायचे आहेत की असे काही सम्स पूर्वीच्या एक्झामिनेशनमध्ये आलेत आणि डिपेंडिंग पोर्शनवरती हा भाग निश्चितपणे आपल्याला करायचा आहे. यासाठी बाळांनो हे ओल्ड अभ्यासक्रमामध्ये पण काही सम्स होऊन गेले होते. जो बाहेरचं सम आपल्याला येणार आहे त्यासाठी आपल्याला असं प्रिपरेशन करायला हवं. ह्या सर्कल बबच्या बाबतीमध्ये न गोंधळून जाता सहजता किती होती बघा. एकदम सोपं गणित होतं. पण ह्या तिघांची बेरीज केली हे असं आलं. ह्याच्यामध्ये R2 प्लस R3ची किंमत भरली हेच खरं स्किल होतं इथं. हे खरं स्किल होतं. नंतर R1 तयार झाला तो भरला याच्यामध्ये R2 काढला मग दोन्ही पण भरले याच्यामध्ये आणि R3 काढली. ही सहजता सहजासहजी निर्माण होणार नाही. तुम्हाला 1-2 वेळा अशा प्रकारचे सम्स बघितलं नाहीत तुम्ही केलं नाहीत तर मात्र परीक्षेमध्ये ऐन वेळेला सुटणारची शक्यता कमी. कारण आपण 9चा सिलेबस किती चांगल्या रीतीनं पूर्ण झाला आहे हाही भाग आहे. अलीकडं आपल्याला सवय लागली ना न परीक्षेत येता पास होऊन वरच्या वर्गात जायचं. कोणीतरी पुढं ढकललं आहे म्हणून आपण आलो आहे अशानं आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनमध्ये मात्र बाळांनो हे चालत नाही. बोर्ड तुम्हाला 11वी 12वीच्या भरपूर कॉम्पिटिशन एक्झामिनेशनवरनं तुमचं करिअर ठरणार आहे. त्यातलं हे 10वीचं अभ्यासक्रम किंवा हे सूत्रावर आधारित असणारं पोर्शनला फार किंमत व्हॅल्यू आहे. पण बाळांनो ते आपल्याला माहिती असायला पाहिजे. ज्या 10वीच्या प्रिय बाळांनी अजूनही सबस्क्राईब केलं नाही माझ्या चॅनलला त्यांना विनंती आहे की त्यांनी गणित मैत्री चॅनलला निश्चितपणे सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे काही हॅपी सम्स अचानक आले की ते दुःखी वाटतात पण त्याच्यात आनंद बाजूला घेण्यासारखे काही सम्स आपल्याकडे आहेत. मुलंही काही शेअर्स करत आहेत. मला सर्वांनी शेअर्स करत राहा, जॉईन करत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा अशी एक अपेक्षा. पुन्हा मला हाही प्रश्न महत्त्वाचा वाटतो पण याच्यापूर्वीच तुम्ही सॉल्व केला नाही तर मात्र ते कठीण आहे. तिकडे बघावं लागतं. एक सर्कल आहे सॉरी मी हातानंच काढतोय आता आणि एकदम करेक्ट सर्कल ही माझं अशी मी अपेक्षा पण माझ्याकडनं आता करू नका. कारण सर्कल तिकडं सर्कल भरपूर सर्कल आपण काढत पुढं आलो आहे. हे असं काय दिसल्याबरोबर एक थेरम आपल्या डोळ्यासमोर असा क्लिक होऊन जायला पाहिजे. कोणता थेरम सांगा बरं. हा सर्कलच्या बाह्य भागातून सर्कलला 2 टँजंट सेगमेंट काढलीत आणि ते निश्चित दोन्ही सारखे असणार असं. याची गंमत बघा कशी आता. असं एक इथं आहे. इथं नाव ए आहे बाळांनो. इथं इंटरसेक्शन पॉईंटला इथं M आहे, इथं N आहे, इथं आहे B, इथं आहे C आणि इथं आहे P. फक्त सर्कलच्या बाहेरून सर्कलला काढलेले 2 टँजंट सेगमेंट याच्यावर सुंदर मिलाप करून एक सुंदर प्रश्न असा तयार झाला इथं. प्रूव्ह दॅट AM इज इक्वल टू हाफ ऑफ पेरिमीटर ऑफ ट्रायंगल ABCची परिमिती. बघा असा काही प्रश्न आहे की ABCची परिमिती. मुळात परिमितीचंच काय आहे टेन्शन. कुठं ती त्रिकोणी ABCची परिमिती आणि कुठं ते सर्कल आणि कुठं ते थेरम असं वाटतं. पण जेव्हा तुम्ही शांतपणे तिकडे बघाल तेव्हा ते एकदम सोपं सुद्धा आहे.
लक्षात आलं का बघा तुम्हाला? या सर्कलच्या बाहेरून सर्कलला हा काढलेला हा टँजंट सेगमेंट जेवढा असणार तेवढाच हा असणार. बोथ टँजंट सेगमेंट्स ड्रॉन. फक्त एवढंच घडलं का इथून पण 2 टँजंट सेगमेंट आहेत बघा. हे तुमचं ऑब्झर्वेशन पाहिजे. CN इज इक्वल टू CP अँड PM इज इक्वल टू BP. हे तुमचं ऑब्झर्वेशन असलं पाहिजे. ठीक आहे, तर मग प्रॉब्लेम मी सॉल्व करून घेतो. सर्कलच्या बाहेरून काढलेले टँजंट सेगमेंट सारखे असणार याच्यासाठी पहिल्यांदाच मी काय लिहून ठेवतो बघा इथं AN is equal to AM. Tangent segment drawn from point A. वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून काढलेले स्पर्शिका खंड. सेकंड, CN is equal to CP. Also PM is equal to BP. वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून काढलेले स्पर्शिका खंड. AN is equal to BM, CN is equal to CP, BP is equal to BM. हे आपल्याला वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून काढलेले स्पर्शिका खंड हे आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचू शकतात. वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका खंड काढता येतात आणि दोन्ही कॉन्ग्रंट असतात. हीच त्याची गंमत आहे. बघा, AN इज इक्वल टू AM. सॉरी, AB लिहिलं गेलं बघा माझ्याकडून. AN इज इक्वल टू AM. वर्तुळाच्या बाहेरून काढला AN आणि हा AM दोन्ही सारखा असणार. BM आणि BP सारखा असणार. CN आणि CP सारखा असणार. हे आपल्या उत्तराला पोचू शकतात. एवढंच नॉलेज आपल्याला 10th स्टँडर्डमधलं होतं. ते त्याचं सुंदर पद्धतीनं ॲप्लिकेशन करायचं आहे. ओके, मी काय लिहितो बघा इथं लिहितोय मी AN मी लिहितोय तर 2AM इज इक्वल टू AM प्लस AM. ओके, हे बघा 2AM इज इक्वल टू AM प्लस AM. मान्य? 2 हा मला इथं दिसला म्हणून मी घेतला. 2AM इज इक्वल टू AM प्लस बट AM इज इक्वल टू AN. मी एका AMला AN करणार आहे. आता कुणाचं प्रॉब्लेम आहे काय सांगा? हे बघा, हा AM म्हणजे AM, पण हा AM म्हणजे AN करणार आहे. AN का बघा, काय या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल. 2AM इज इक्वल टू AM प्लस AM, नो प्रॉब्लेम. 2AM इज इक्वल टू AM प्लस AN ऑल्सो. व्हाय? हे AM आणि हे AN दोन्ही सारखंच आहे ना, त्यामुळे एका AMला हटवून मी AN घालतो. का या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथं मिळेल. आता AM कोणापासून बनला आहे बघा. 2AM इज इक्वल टू AM इथून इथंपर्यंत हा बघा, हा प्लस हा म्हणजे कोण रे बाळांनो? हा प्लस हा म्हणजे AB प्लस BM प्लस AN कडे जरा नीट बघा. हा AN आहे बरं का. दॅट इज AN अँड AM बोथ आर इक्वल. AM इज इक्वल टू AB प्लस BM and AN is equal to AC plus CN. मी असं लिहितो त्याला CN plus AC असं लिहितो. चालेल ना? इकडून असं येतो. ओके, पुढची गंमत बघा. 2AM इज इक्वल टू हा 2AM मला इथून मिळाला आहे बघा. इथून मिळाला, ह्याच्या त्रिकस गुणाकारातनं. इथं त्याचं आन्सरचं की त्या प्रश्नाजवळच त्याचं उत्तर असतं AB बट BM इज इक्वल टू BP. मी याला असं मोडतोय आता. दॅट इज BM इज इक्वल टू BP. मला इथं त्रिकोणाच्या परिमितीकडे यायचं आहे. सो BM इज रिप्लेस्ड बाय, वी हॅव रिप्लेस AM बाय AN. सिमिलरली वी रिप्लेस दिस BM बाय BP. वी रिप्लेस दॅट CN बाय CP. काय ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल हळूच आता. दॅट इज आन्सर. बघा आन्सर क्रिएट झालं की नाही. 2AM 2AM बरोबर AB. BP प्लस CP काय झालं बघा बघा. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ BP प्लस CP? येस, दॅट इज इक्वल टू BC, दॅट इज इक्वल टू AC. 2AM इज इक्वल टू ह्याला म्हणतात
त्रिकोण एबीसीची परिमिती, तिन्ही बाजूंची बेरीज. आणि हा 2 आहे ना इथं गुणिले आहे, तो फक्त देअरफोर AM इज इक्वल टू 1/2 टाइम्स ट्रायंगल ABC. हे सिद्धता होतं, याला भागिले होते 1/2 होतं. ही या गणिताची खरी गंमत, किंवा जे थोडेसे बाहेरचे प्रश्न परीक्षेमध्ये येणार आहेत, थोडेसे ॲडिशनल प्रश्न होणार आहेत, ते असे होणार आहेत, निश्चित अवघड नसणार आहेत. म्हणून आपल्याला अशा प्रकारच्या जुन्या अभ्यासक्रमातल्या काही पेपरमध्ये आलेले सम्स मी तुमच्याशी शेअर करतो आहे या सत्रामध्ये. 10वी स्पेशल सम्स, हॅपी सम्स. संकल्पना 10वीमध्ये तुम्ही एवढंच शिकला आहे, AN इज इक्वल टू BM पक्क पाहिजे. वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून वर्तुळाला काढलेले दोन्ही स्पर्शिखंड समान लांबीचे असतात, हे एवढंच सत्य नाही तर हे सुद्धा स्पर्शिखंड सारखे असणार, याच्यावर स्वतःचा विश्वास असला पाहिजे. AN इज इक्वल टू AM, CN इज इक्वल टू CP, CN इज इक्वल टू CP, PM इज इक्वल टू BP. हे आपल्याला उत्तराला पोहोचवले. हे याच्यासाठी आपल्याला 10th स्टँडर्डची गरज नव्हती बाळांनो. हे अगदी 7वी 8वीपर्यंतचा भाग आपण शांतपणे फिगरला बघितलो. मला इथून 2AM मिळाला. 2AM इज इक्वल टू AM प्लस AM, AM प्लस AM. ह्या एका AMला तसंच ठेवलं आणि एका AMचं AN केलं. हा AM कोणापासून बनला आहे बघा, AB प्लस BM. हा AN कोणापासून बनला आहे बघा, CN प्लस AC. असं लिहिलं, उलटं लिहिलं, कारण हे दोघेजण घालवायचे होते आणि याच्याऐवजी हे दोघांना आणायचं होतं आणि त्यातून आपल्याला BC मिळणार होता आणि मग आपण ह्या त्रिकोण ABCच्या परिमितीकडे जाणार होतो. हा त्याचा अभ्यास होता. असं मुलांनो, हे लर्निंग, हे सिम्पल वन सम्स क्रिएट होण्यासाठी तेवढं स्टडी बेसिक असलं पाहिजे. अशा प्रकारच्या सम्सचा पण विचार करतो आहे. काही मुलं मला शेअर करतात, काही प्रश्न व्हॉट्सअपवरून पाठवत आहेत, ते प्रश्न पुन्हा तुमच्या पद्धतीनं सांगा असं सांगतायत. या सर्व मुलांना धन्यवाद. पुन्हा असे काही सम्स घेऊन आपण भेटणार आहोत की ज्या सम्सने आपल्याला हॅपी सम्स आहेत, सोपे आहेत, परीक्षेमध्ये येण्यासारखे आहेत, याचाही आपण विचार करणार आहोत. ओके मुलांनो, पुन्हा आपण पुढच्या तासिकेच्या वेळेला असे काही इंटरेस्टिंग सम्स घेऊन आपण भेटणार आहोत. आणि ज्या मित्रांनी अजूनही 10वीच्या ज्या मित्रांनी गणित मैत्री चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नाही त्यांना विनंती आहे बाळांनो, तुम्ही गणित मैत्री चॅनलला सबस्क्राईब करा. सगळेच लेक्चर्स पहिल्यापासूनचे रिव्हिजन वजा भाग बघत राहा. थोडंसं प्रॅक्टिकल वर्क पूर्ण करण्याचाही काही मुलांना अपेक्षा आहेत, ते कसं काय पूर्ण करायचं आहे. स्कूलमध्ये टीचर्स करतायत प्रॅक्टिकली, कसं पूर्ण करायचं आहे ते चांगल्या रीतीचा रिस्पॉन्स देत आहात. विशेषतः आमच्या गणित मैत्रीच्या रामानुजन जयंतीच्या निमित्तानं झालेला प्रोग्रामला उदंड असं सहकार्य तुम्ही केलं. उदंड लोकांनी म्हणजे भरपूर पाहिलात, भरपूर प्रतिक्रिया व्यक्त केलात. त्या सगळ्यांच्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद. गणित मैत्रीला जुडे राहा, सबस्क्राईब करत राहा. पुनश्च एकदा तुम्हा सर्वांचे आभार. ओके बाळांनो.